माझी काय भूमिका नाही, हा समितीचा उद्देश स्पष्ट आहे. मी परत परत 3 वेळा सांगितलं, परत 1 वेळा सांगतो, तुम्ही समजला पण आहे, परत 1 वेळा सांगतो तुम्हाला. जे मुलामुली आंतरधर्मीय विवाह करून आपले मूल परिवार यांच्या कम्युनिकेशन बिघट झाला, त्यांच्या श्रद्धा बालकर होऊ नये म्हणून हा समिती त्यांचे मूल परिवार सामंजस्यकरणामध्ये रूढ करण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वांना माहिती आहे की हा प्रोसिज्युरल पॉवर नाही आहे, ते फक्त सामंजस्याचा रूढ करणार आहे. सर्वांना आपल्या माहितीने म्हणजे सर्वांना आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे की या पॉझिटिव्ह स्टेप्स आहे, तुम्ही त्यामध्ये पॉझिटिव्ह बघा आणि ते पॉझिटिव्हली सपोर्ट करा. कोणाने गरज असेल तर ते सामंजस्य करणार, ते स्वतःहून आम्ही कुठे जाणार नाही. ओके सर, एज सिम्पल एज दॅट. सर, आंतरजातीय की आंतरधर्मीय? आंतरधर्मीय. आंतरधर्मीय समिती स्थापित केली गेली आहे, उस समिती का रोल क्या होगा, किस तरीके से काम करेगा और क्या लव जिहाद को सांगितलं. ते लिव्हिंग सांगू शकता की काय होतं, कोणाने काही माहिती नाही, पण ते त्यांच्या बरोबर होतील. हा यामध्ये काय आपण पॉझिटिव्ह घ्या. हा आपण एकही महाराष्ट्रामध्ये कोणी सांगू शकत नाही की सदा बलकरच्या झाला ते काय त्यामध्ये अडचण. ते प्रॉब्लेमॅटिक केस होता, ते फार भयावह केस होता. ते आम्ही बाल ते आपलं महिला बाल विकास मंत्रालयाची गरज आहे, म्हणजे रेस्पॉन्सिबिलिटी आहे, म्हणून आम्ही एक पाव उचलला आहे. कसा करणे श्रद्धा वालकरमध्ये मनामध्ये कधी आला होता असला आम्हाला माहिती नाही. मी कोणाने संपर्क करू, कोणी नाही माझे. असा मी एक हेल्पलाईन नंबर इश्यू करू, ते संपर्क करू शकता. यामध्ये तर सर्वांनी मदत केली पाहिजे. असं आहे, हा डिपार्टमेंटच्या मंतव्य अतिशय स्पष्ट आहे. जे श्रद्धा वालकरच्या केसमध्ये झाला ते परत होणार नाही, त्यासाठी महिला बाल विकास मंत्रालय आपले पाव उचलले. सर, हा सगळा असा प्रश्न विचारता की पोलीस यंत्रणा आहे, बाकी यंत्रणा जितेंद्र आव्हाडांनी पण ट्विट केली, तरी मग अशी समिती कशासाठी का स्थापन केली? पोलीस यंत्रणा आहे ते पुरी पण होती, त्याने कंप्लेंट पण केली होती पोलीसमध्ये. नंतर काय झाला, पोलीसने काय केलं आणि म्हणून त्याने हे झाला ना, तर ते काही आय थिंक ॲडिशनल ते सपोर्टसाठी काय ते एक ते सर्व तज्ञ आहे त्यामध्ये, ते सपोर्ट करतील त्यामध्ये गैर काय. सर, समितीचं काय असणार आहे आणि असे केसेस घडू नये यासाठी समितीचा रोल काय होणार आहे. हा समितीचा रोल ज्या काय मुला मुलीने आपले ऑरिजिनल परिवार मूल परिवार इकडे बघून बोला, जे काही मुला मुली आपले मूल परिवार संबंध त्याचे कमी झाला आहे किंवा त्याचं कम्युनिकेशन कट झालं आहे, त्याच्यासाठी कोण, तर त्याच्यासाठी आमच्या समितीच्या हेल्पलाईन नंबर हा स्पष्ट आहे. 18 पेक्षा वरील जे असतील ते सूज्ञ असतात आणि ते त्यांच्या विवाह संदर्भातला निर्णय घेऊ शकतात, असा नियम असा कायदा असताना सुद्धा अशा समितीची गरज काय आणि या समितीला अधिकार आहेत का? ते निर्णयामध्ये कोणी अडचण नाही आणली, कोणी सांगितलं नाही की तुम्ही विवाह करू शकत नाही, नक्की करा. जे काही 18 वर्षानंतर ते करतात ते ठीक आहे, पण त्याने काही अडचण झाली तर काय कुठे जायच्या, म्हणून काही हेल्प नंबर इश्यू केल्या त्यामध्ये गैर काय. श्रद्धा वालकरचा केस, श्रद्धा वालकरचा केस झालेला आहे आपल्या समोर. त्या मुलीला किंवा त्या लोकांना पायावर उभं करणं असेल किंवा त्यांना पालक त्रासच देतात, त्या लोकांकडून त्रास होतो कुटुंबांचा, तर निरुत्साही करणं असेल त्या मुलीला किंवा त्या लोकांना पायावर उभं करणं असेल किंवा त्यांना पालक त्रासच देतात, त्या लोकांकडून त्रास होतो कुटुंबांचा, तर मी विवाहच का केला, अशी लोक असतात, तर अशा लोकांनाही चाप असतो, असे अनेक अनेक गोष्टी समाजात होत असतात, त्याचा तुम्ही आढावा घेतलेला आहे का आणि हे तुमच्या कार्यकक्षेत येतं का? हा समितीचा स्कोप लिमिटेड आहे. जे काय आंतरधार्मिक विवाह झाला नाही ते जे मुलं मुली आपले मूल फॅमिलीतून त्यांच्या कम्युनिकेशन कट झाला त्याच्यासाठी कोण, त्यांच्या कारणाची गरज लागली, कोणाने काही सांगायचं असेल तर काय करायचं, म्हणून ते समितीचे गठन केले. मी पुन्हा पुन्हा सांगतो त्या समितीची स्कोप लिमिटेड आहे. ते समितीच्या फक्त असा प्रयत्न राहील की आता कट झाला नाही, नंतर कोणाच्या मनामध्ये आला की मी माझ्या मूल परिवाराशी परत संपर्क करू, ते आमच्या
कम्युनिकेशन करून आम्ही त्यांच्या मदत करू. सरकार पालिकाचं भूमिकाचं नाही, सरकार कम्युनिकेटरची भूमिका मध्ये राहणार आहे, सामंजस्याची भूमिका मध्ये राहणार. व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे, व्यक्तिगत स्वातंत्र्याला कुठेतरी घ्यायला बसेल असं वाटत नाही. नको सर, महिला आयोग आहे आणि पोलीस स्टेशन मध्ये महिलांसाठी समज हे करणार, प्रशिक्षण देणार किंवा कुटुंबामध्ये गाईड करणार पण एक विभाग आहे. तर आपला विभाग आणि महिला आयोग यांच्यामध्ये समन्वय नाही असं दिसतंय का? याच्यामुळे काय दिसत नाही, समन्वय आहे तुमच्या म्हणणं आहे ना की समन्वय नाही. महिला आयोग ते महिला बाल विकासच्या डिपार्टमेंटचा एक भाग आहे, समन्वय आहेत ना. मी त्यांच्या कार्यक्रम मध्ये गेलो होते एक महिन्यापूर्वी, कार्यक्रम पूर्ण समन्वय आहे. सर, राज्य सरकारकडनं यापूर्वी सुद्धा आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहनपर अनुदान असेल किंवा वेगवेगळ्या वेलफेअर स्कीम असतील या देण्यात येतात, तशाच पद्धतीने या कमिटीमधून सुद्धा असे प्रोत्साहन देण्यात येईल का आंतरजातीय विवाहासाठी? हा कमिटीच्या मी परत परत सांगतो, हा कमिटीचा उद्देश लिमिटेड आहे. हे सर्व काही या कमिटीमध्ये नाही आहे. आंतरधर्मीय विवाह करून जे आपले मूल परिवारातून ज्यांचं कम्युनिकेशन कट झाला, त्यांच्या गले गरज लागली तर हा समिती त्यांचे मदत करणार. रोल आर वन रोलिंग. येस रोलिंग. शिवसृष्टी पुण्याचे जवळ एक अतिशय चांगला उपक्रम 10 वर्षापासून सुरू आहे आणि तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवनकालाचे प्रसंग तिथे ते आकारणार आहे. तिथे काही वास्तू पण उभी राहणार आहे. यामध्ये महाराष्ट्र सरकारने काल कॅबिनेटमध्ये निर्णय करून 50 करोडचे रुपये त्यांची सहायता करायची असा निर्णय केलेला आहे. आता त्या कामाला गती मिळते. आमची अशी अपेक्षा आहे की 6 जूनला छत्रपती शिवाजी महाराज हे राज्याभिषेकचे 350 वर्ष आहे, त्यापूर्वी तिथे चांगली प्रगती व्हा म्हणून आम्ही ते पावलं उचललं. समिती हा समिती लवकियाची समिती नाही, हा समिती आंतरधर्मीय एक वेळा लग्न झाला साधारणतः ते दुबई माता पिताची रजामंदी नव्हता, कधी कधी असा पण होता मुला मुलीने लग्न केला तर माता पिता सांगता की तुम्ही आता आमच्यासाठी नाही आणि मुली पण माता पित्यांना सांगता की तुम्ही पण माझ्यासाठी नाही आणि परिवाराचे त्यांचे संबंध कट होऊन जातात. आणि नंतर ज्यांचे बरोबर ते गेले त्याने एक वेळे कळला की त्यांच्या माझ्याशिवाय कोणी नाही. ते मुलीच्या काय होतात ते पण श्रद्धा वालकर केसमध्ये बघितलं. 6 महिन्यापर्यंत त्यांचे माता पित्याने कोणाने खबर पण नाही की ते मेली आहे. हा एक अतिशय भयावह घटना आहे. महाराष्ट्रामध्ये पुन्हा श्रद्धा वालकर होऊ नये म्हणून आम्ही प्रयत्न करत आहे आणि हा समिती त्यासाठी एक हेल्पलाईन नंबर इश्यू करणार आहे आणि त्यावर जेव्हा कोणी ते काल करतील किंवा सहायता मागतील ते सहायता करणार. आरोप प्रत्यारोप होत आहे. लास्ट क्वेश्चन आहे. निर्भया पथक आज नया नहीं बना है. जो आपके माध्यम से आप क्वेश्चन उठा रहे हैं पहले उनको जाके पूछिए आप कि उन्होंने 2.5 साल तक निर्भया पथक के फंड का क्या किया. और इसके बारे में किसी भी चीज़ के बारे में विकास कामों को लेकर रोकना, मैं किसी के बारे में व्यक्तिगत एलिगेशन कभी लगाता नहीं हूँ, पर 2.5 साल में क्या क्या विकास काम रोके गए. आज मेट्रो को रुकने के कारण आपकी भी क्या कितनी दिक्कत हो रही है, पूरे बम्बईकरों को कितनी दिक्कत हो रही है. नानार को रोकने के बाद में कितना बड़ा वहां पर हमारे को एम्प्लॉयमेंट का हमने लूज किया. कितनी सारी चीजें जो विकास काम के लिए महाराष्ट्र में हो रही थी उनको कोई ना कोई तरीके से रोकना. यह रोकने वाले लोग यदि इस तरह के एलिगेशन लगाते हैं तो पहले वो ये जवाब देते हैं कि ये निर्भया फंड क्या अभी 4 महीने पहले बना है या पहले से बना हुआ है. वो पहले इसका हिसाब दे दें कि इसका क्या हिसाब है. और आप जो सवाल करिए उसका जवाब आपको मालूम है. कल उसका जवाब हमारी चित्रा वाघ जी ने ऑलरेडी दिया हुआ है. धन्यवाद. थैंक यू. काम करेगी अभी अंतर जातीय विवाह होता है उसमें कोई गड़बड़ी होती है उस पर काम नहीं. अंतर जातीय विवाह सरकार ने उसको उल्टा समर्थन दिया है.
कि अंतरधर्मी विवाह के बारे में भी नहीं है, केवल इसके बारे में है कि ऐसी अंतरधर्मी विवाह के बाद में जो मूल फैमिली से कम्युनिकेशन कटअप हो जाता है, उसके बाद में जब उस बच्चे को जिसके साथ या बच्ची के साथ वो गए, उनको पता पड़ता है कि इसका हमारे अलावा कोई नहीं है, उस समय जो श्रद्धा वालकर जैसी घटना होती है वो नहीं हो, बहुत स्पष्ट सोच के साथ में समिति बनाई गई है। और मुझे लगता है कि हम सब भी परिवारों में रहते हैं, समाज में रहते हैं, हमको भी इसके बारे में, हमको सब ऐसी घटनाओं के बारे में पता है। और श्रद्धा वालकर की घटना और कहीं नहीं हुई, महाराष्ट्र के अंदर ही हुई है, तो उस घटना के बारे में पॉजिटिवली सबको सोचना चाहिए, समिति का समर्थन करना चाहिए। धन्यवाद। शासनादेश में कहा गया है कि समिति जो है ये समिति जहाँ जहाँ भी मैरिज के हॉल हैं या रजिस्ट्रेशन है वहाँ से उनके नंबर निकाल करके उनसे कोऑर्डिनेशन क्रिएट करेगी। सामंजस्य का विषय है, कोई भी हमको कॉल करेगा तो हम मदद मांगेगा तब उसको मदद करेंगे। तथाकथित जो शब्द है उसको एक तरह से रोकथाम करने के लिए, उस पर लगाम लगाने की कोशिश है सरकार की तरफ से। मैंने आपसे बार बार कहा है और मैं आपसे वापस निवेदन करना चाहता हूँ, एक अच्छे काम को आपको समर्थन करना चाहिए। आप इसको डाइवर्ट कर रहे हैं, ये डाइवर्जन का विषय नहीं है। ये श्रद्धा वालकर जैसी घटनाएं महाराष्ट्र में वापस नहीं हो। श्रद्धा वालकर की घटना में 6 महीने तक वो जिंदी है कि मर गई है, उसके परिवार को भी पता नहीं, उसके किसी मित्र को भी पता नहीं। ऐसी घटना के बाद में भी सरकार सोती रहेगी तो आप ये भी सवाल करते हैं कि सरकार इसी घटना के बाद सरकार ने कुछ क्यों नहीं किया, तो किया है तो फिर आप उसका समर्थन करिए। इसका स्वरूप क्या होगा, कितने लोग होंगे, किस तरह से काम करेगा, सर थोड़ा सा बताइए। 10 लोगों की समिति है, जो भी महिला बाल विकास मंत्री रहेगा वो उसका अध्यक्ष रहेगा, जो भी महिला बाल विकास की प्रमुख सचिव है उसकी सचिव रहेंगी। इस समिति में अभी 10 सदस्य लिए हुए, राज्य स्तर की है, और यदि जरूरत पड़ेगी तो इसमें किसी जिले स्तर के रूप में भी कुछ लोगों को जो आगे आना चाहेंगे, जो इसमें काम करना चाहेंगे। ये एक सामाजिक चलवली का हिस्सा है और ये सामाजिक चलवली के हिस्से के अंदर सामाजिक संस्थाएं जो भी आगे आएंगी हम उनका स्वागत है। सर, क्या आपको पता है कि समिति जो सदस्य बनाए गए हैं आपने चयन किया है उसमें एक सर जो है नादर ब्लास्ट में से जुड़ा हुआ है? ऐसा है, मुझे इसके बारे में आपने बताया तो मैं जानकारी प्राप्त करता हूँ। जान नांदेड़ ब्लास्ट से क्या जुड़े हुए हैं, क्या उनको सजा हुई है, क्या उनका मालूम है, मुझे मालूम नहीं है, पर मैं इसके बारे में पता लगा क्या आपको। सर, निर्भया पता करून जाऊन लग्न होता तर क्या हुई, मग काय करणार तुम्ही? भूमिका नहीं, हा समितीचा उद्देश स्पष्ट आहे, मी परत परत 3 वेळा सांगितलं, परत 1 वेळा सांगतो, तुम्ही समजला पण आहे, परत 1 वेळा सांगतो तुम्हाला, जे मुला मुली अंतरधर्मीय विवाह करून आपले मूल परिवार यांच्या कम्युनिकेशन कट झाला, त्यांच्या श्रद्धा वालकर हो नाही, म्हणून हा समिती त्यांचे मूल परिवार तो सामंजस्य करण्यामध्ये रोल करण्याचा प्रयत्न करणार आहे। सर्वांना माहिती आहे की हा प्रोसिज्युरल पॉवर नाही आहे, ते फक्त सामंजस्याचा रोल करणार आहे। सर्वांना आपल्या माहितीने म्हणजे सर्वांना आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे की हा पॉझिटिव्ह स्टेप्स आहे, तुम्ही त्यामध्ये पॉझिटिव्ह बघा आणि ते पॉझिटिव्हली सपोर्ट करा। कोणाने गरज असेल तर ते सामंजस्य करणार, ते स्वतःहून आम्ही कुठे जाणार नाही। ओके सर, एज सिम्पल एज दॅट। सर, आंतरजातीय की आंतरधर्मीय? आंतरधर्मीय। समिती स्थापित की गई है, उस समिति का रोल क्या होगा, किस तरीके से काम करेगा, और क्या लव जिहाद को विधायक राम कदम ने रवाना किया? मैं आपसे फिर रिक्वेस्ट कर रहा हूँ, ये बहुत पॉजिटिव स्टेप है और ख़ास करके श्रद्धा वालकर जी की घटना के बाद में ये स्टेप उठाया गया है। जब कोई बड़ी घटना होती है, एक दिल्ली में निर्भया की घटना हुई, उसके बाद सारे देश में निर्भया फंड का गठन हुआ, सरकार ने एडिशनल किया, तो क्या पुराने सिस्टम के विरोध में किया क्या नहीं किया? इतनी बड़ी घटना होने के बाद में हम इतने सेंसिटिव लेस होके बैठ जाएंगे नहीं, उसके बारे में हमारी कोई जिम्मेदारी नहीं। हमारी जिम्मेदारी है, वो पुलिस में गई थी, उसने पुलिस में कंप्लेंट की थी, उसके परिवार ने भी कोशिश की थी, कुछ नहीं हुआ। और इसलिए ऐसी घटनाएं होती रहती हैं, हम सब समाज में हम देखते रहते हैं। ऐसी घटनाओं में कोई अपने परिवार से कम्युनिकेशन करने के लिए कोई समिति रोल करे, माँ बाप हस्बैंड वाइफ के अंदर कभी तलाक का विषय होता है तो एक समिति होती है जो उनको बीच में मिलाने की कोशिश करती है, क्या बात करके देखिए आपस में आपका बन सकता है क्या, तो कुछ गलत है क्या उसमें?
इस समिति का नाम भी सामंजस्य समिति है, तो सामंजस्य करने की कोशिश करने में आपको भी समर्थन देना चाहिए, पूरे महाराष्ट्र को समर्थन देना चाहिए। समिति का काम क्या होगा, समिति का काम क्या होगा, किस तरीके से काम करेगी और अंतर्जातीय यह समिति एक 15 दिन के अंदर अंदर एक हेल्पलाइन नंबर इश्यू करने वाली है, और उस हेल्पलाइन नंबर के ऊपर जो जिनको मदद की जरूरत होगी या कोई केस इनके पास आएगा तो उसके बारे में स्क्रूटनी करने के बाद में उसमें भी उनको जो कुछ उचित लगेगा अपने मूल परिवार से उस बच्चे या बच्ची का कम्युनिकेशन रहे, इतना ही समिति का उद्देश्य है। बहुत बहुत धन्यवाद। लास्ट क्वेश्चन है, निर्भया पथक आज नया नहीं बना है, जो आपके माध्यम से आप क्वेश्चन उठा रहे हैं पहले उनको जाके पूछिए आप कि उन्होंने 2.5 साल तक निर्भया पथक के फंड का क्या किया, और इसके बारे में किसी भी चीज़ के बारे में विकास कामों को लेके रोकना, मैं किसी के बारे में व्यक्तिगत एलिगेशन कभी लगाता नहीं हूँ, पर 2.5 साल में क्या क्या विकास काम रोके गए, आज मेट्रो को रुकने के कारण आपकी भी क्या कितनी दिक्कत हो रही है, पूरे बम्बई करों को कितनी दिक्कत हो रही है, नानार को रोकने के बाद में कितना बड़ा वहां पर हमारे को एम्प्लॉयमेंट का हमने लूज किया, इतनी सारी चीजें जो विकास काम के लिए महाराष्ट्र में हो रही थी उनको कोई ना कोई तरीके से रोकना, यह रोकने वाले लोग यदि इस तरह के एलिगेशन लगाते हैं तो पहले वो ये जवाब दे दें कि ये निर्भया फंड क्या अभी 4 महीने पहले बना है या पहले से बना हुआ है, वो पहले इसका हिसाब दे दें कि इसका क्या हिसाब है, और आप जो सवाल करिए उसका जवाब आपको मालूम है, कल उसका जवाब हमारी चित्रा वाघ जी ने ऑलरेडी दिया हुआ है। धन्यवाद। थैंक यू।